आज आपली बैठक झाली। गोवा दोडामार्ग तालुका जो आहे तो गोव्यात विलीन व्हावा यासाठी ही बैठक झालेली होती आणि बऱ्याच लोकांनी बऱ्याच युवकांनी ह्या बैठकीमध्ये भाग घेतला। सगळ्यांची एक तळमळ आहे ह्या दोडामार्ग तालुक्यातल्या युवकांची की हा दोडामार्ग तालुका गोव्यात विलीन व्हावा। याचं कारण असं आहे की आजपर्यंत ह्या दोडामार्ग तालुक्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं गेलेलं आहे। आज दोडामार्ग तालुक्यात गोवा विलिनीकरण ही व्हॉट्सअप ग्रुपवर एक चर्चा चालू होती, चळवळ। एक कमीत कमी 1000 ते 1500 युवक या चळवळीच्या माध्यमातून त्या ग्रुपला जॉईन झालेत। पण ही चळवळ कशासाठी झाली की आज दोडामार्ग तालुक्यात रोजगार, आज तुम्ही येताना रस्ते जर बघितलं असेल, रस्त्याची खड्ड्यामयची परिस्थिती झालेली आहे। क्या एक व्यक्तीसुद्धा या ठिकाणी जर आजारी रुग्ण या ठिकाणी जर जात असेल तर त्या ठिकाणी जाता तो रस्त्यातच दगावेल अशी परिस्थिती रस्त्यांची आहे की ह्या चळवळ अशीच चालू राहणार जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही। आमचे जे बंधू आता शिकतात सगळे शिकल्यानंतर आमका बाबा बीएससी करतात, इकडे बीएससी करून आमका वेळना जॉब मेळटला, परमनंट जातली, ही अपेक्षा सोडावी, ही अपेक्षा बाळगू नये। माका वाटतं जय महाराष्ट्र म्हटल्यानंतर महाराष्ट्राचा गर्व वाटता, पण काय इथे माका इथे दोडा मागा नोकरी करूची, पण खय फॅसिलिटी काय खय करून नोकरी थंयची शिवसेना मात एकली चळवळीचे आड आवाज काडटा, तातल्या एकल्यान प्रुडंटाच्या कॅमेराचेर हात घालो, ताका दोडामार्ग गोंयांत गेल्ले नाका। आज दोडामार्गमधील बहुतांशी तरुण ह्या ठिकाणी दोडामार्गचा भौगोलिक विकास झाला पाहिजे ह्या उद्देशाने एकत्र आले। काही लोकांच्या मनामध्ये असे अपेक्षित होतं की गोव्याच्या धर्तीवर जो विकास भौगोलिक विकास झालेला आहे तो दोडामार्गमध्ये झाला पाहिजे। आमच्याकडे सत्ताधाऱ्यांकडनं ह्या ठिकाणी अन्याय केला जातो, गेली 70 वर्षे देशाला स्वातंत्र्य मिळूनसुद्धा ह्या ठिकाणी विकास झाला नाही अशा प्रकारची भावना होती। ही त्यांची भावना अत्यंत बरोबर आहे, परंतु गोवा हे अत्यंत लहान राज्य आहे आणि काल परवापर्यंत हा केंद्रशासित भाग होता आणि संयुक्त महाराष्ट्रामध्ये कारवार गोवासह महाराष्ट्र हा संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे अशी अनेक नेत्यांची मागणी आजही आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जोडला गेला पाहिजे। गोयच्या शिमेवेल्या या महाराष्ट्राच्या वाठाराक ना वाली, शिक्षण, नोकरी धंदे, आरोग्य सेवा, बाजार तांचो सगळो A to Z व्याप गोंयांत। तालुको फक्त नावाक महाराष्ट्रात। कर्नाटकातल्या कारवार जोयडा तालुक्यातल्या लोकांची गत तशी दोडामार्ग वाल्यांची, तांचो चरितार्थ चलयता गोंय। प्रुडंटा खातीर चेतन गवस।